घाटकोपर मध्ये भटवाडीत पाईपलाईन टाकायची. भटवाडीत पाईपलाईन टाकायची. हा त्याला विचार 150 रुपये देगा. 150 रुपये देगा. 150 रुपये देगा. शिवा अजून एक प्रश्न तुला आहे. अरे एक काय आज तुझ्या सगळे प्रश्न इथून माझे हित आले इथून हरकत नाही. शिवा विचार शिवाला जर का गरीब शेतकऱ्याची बायको जर का नराधमाने कळून गेली तर काय करावं? त्याला काय करावे? गरीब शेतकऱ्याची बायको हा कोणी गेला एका नाराज आम्हाला. अरे त्याला दिला मग दुसऱ्याची द्यायची. हरामखोर दुसऱ्याची जबाबदारी कर. दुसऱ्याची जबाबदारी कर. अरे दुसऱ्याची दिले तर तुझी दे. वा शिवा वा विजयनगरीचा राज शिष्टाचार पहा पहा शिवाचा